सुप्रसिद्ध अर्थतज्ञ आणि लेखक डॉक्टर डी एस काटे यांच्या अर्थनीती या ग्रंथाचे प्रकाशन शरदचंद्र पवार यांच्या हस्ते यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई येथे संपन्न झालं. सदरील ग्रंथ प्रकाशन सोहळा औरंगाबाद येथे शरद पवार यांच्या हस्ते आयोजित करण्याचं ठरलं होतं, परंतु कोरोना साथीच्या पार्श्वभूमीवर या ग्रंथाचे प्रकाशन आज नियोजित वेळेनुसार शरद पवार यांच्या हस्ते मुंबईत करण्यात आलं आहे. डॉक्टर काटे हे अर्थशास्त्र विषयाचे अभ्यासक असून त्यांचे अनेक पुस्तके प्रकाशित झाली आहेत. अर्थनीती हा ग्रंथ तरुणाईला दिशादर्शक ठरेल. दर्जेदार शिक्षणाबरोबरच कौशल्य विकासावर भर दिल्याशिवाय तरुणो पाय नाही असा बोध हा ग्रंथ देतो. डॉक्टर काटे यांच्यासारखे अभ्यासक अर्थनीती ग्रंथाच्या माध्यमातून समाजात अर्थविषयक ज्ञान आणि जनजागृती आणण्याचे महत्त्वाचे कार्य करत आहे, असे उद्गार शरद पवार यांनी या ग्रंथाच्या प्रकाशन कार्यक्रमात काढले. यावेळी शरद पवार यांना त्यांच्या दुर्मिळ छायाचित्राची प्रतिमा भेट देण्यात आली. या कार्यक्रमास यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचा आशय या ग्रंथाचे लेखक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे माजी व्यवस्थापक परिषद सदस्य डॉक्टर उल्हास उढाण, सामाजिक कार्यकर्ते श्री विलास पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.